हॅलो, मी ऐश्वर्या पेवाल अँड वेलकम बॅक टू लोकमत सखी. लोकमत सखीचा ब्युटी हा सेगमेंट सध्या तुम्ही पाहताय. चेहऱ्यावर नॅचरली ग्लो कोणाला नको असतो. उन्हाळा असो किंवा हिवाळा किंवा पावसाळा, आपण प्रत्येक सीझनमध्ये एक स्किन केअर रुटीन फॉलो करत असतो. आपली स्किन, चेहरा फ्रेश दिसावा असं प्रत्येकाला वाटतं. आमच्या बऱ्याच व्हिडिओजवर कोरड्या स्किनसाठी उपाय सुचवा असे कमेंट्स केले गेले आणि म्हणूनच आज आम्ही तुम्हाला एक अगदी सिम्पल आणि झटपट करता येईल असा एक फेस पॅक सांगणार आहोत, जे तुम्ही तुमच्या स्किन केअर रुटीनमध्ये ॲड करू शकता. ते आहे लिंबू आणि मधाचा फेस पॅक. आता ते तयार कसं करायचं, ते वापरायचं कसं आणि मेन म्हणजे त्याचे फायदे कोणकोणते आहेत ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की आपल्या स्किनसाठी लिंबू आणि मध ह्याचा वापर का करावा. तर त्याचं उत्तर असं आहे की मध आणि लिंबू हे आपल्या स्किनला मॉइश्चराईज करण्यासाठी उत्तम नैसर्गिक घरगुती उपाय ठरतं. आता काय आहे ना, दोघांच्याही मिश्रणाने बनवलेलं लेप किंवा तर फेस पॅक वापरल्याने स्किनसाठी बरेच फायदे होतात. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर प्रमाणात आढळतात. यामुळे हे त्वचेतील काळेपणा किंवा काळपटपणा ज्याला आपण असं म्हणतो ते काढून टाकतं आणि चमक देतं. लिंबामुळे त्वचा उजळण्यासाठी मदत मिळते. मधात असेही काही घटक आहेत जे स्किनवरील सुरकुत्या काढून टाकण्यासाठी आणि त्वचेला चमक देण्यासाठी काम करतात. दोन्हीही मिश्रण म्हणजेच मध आणि लिंबू हे ओठांसाठी देखील खूप फायदेशीर ठरतं. आता चला जाणून घेऊयात की घरच्या घरी लिंबू आणि मध ह्याचा वापर करून तो पॅक बनवायचा कसा. यासाठी आपल्याला 1 चमचा मध आणि 4 ते 5 थेंब लिंबाचा रस हे आपल्याला एका वाटीत किंवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. यांचं मिश्रण तयार करून ते चांगलं पेस्ट त्याची तयार करून घ्यायची आणि ती चेहऱ्यावर लावून थोडा वेळ तसंच राहू द्यायचं. 15 मिनिटांनंतर ते सुकलं की चेहरा साध्या पाण्याने किंवा कोमट पाण्याने तुम्ही धुवू शकता. आता लिंबू ह्यासाठी, कारण लिंबू हे त्वचेत क्लिन्झिंग एजंट म्हणून काम करतं आणि मध आपली त्वचा मॉइश्चराईज ठेवतं. लिंबूमध्ये व्हिटॅमिन सी हे मोठ्या प्रमाणात असतं, जे त्वचा किंवा आपले स्किनचं जे टेक्स्चर आहे ते सुधारवण्यासाठी मदत करतं. लिंबामुळे आपली त्वचा चमकदार बनते. लिंबूमध्ये ब्लीचिंगचे गुणधर्म आहेत. ते त्वचेवरील सुरकुत्या काढून टाकण्यासाठी मदत करतात. लिंबू हे तेलकट त्वचेसाठी, ज्यांची स्किन खूप जास्त ऑइली आहे ना, त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे. हे त्वचेतील अतिरिक्त तेल हे कंट्रोल करण्यासाठी मदत करतं. लिंबामध्ये बॅक्टेरियापासून बचाव करणारा गुणधर्म देखील आढळतो. यामुळे मुरुमांची समस्या ही कमी होण्यासाठी मदत मिळते. लिंबू हे आपल्या त्वचेसाठी एकंदरीत खूपच जास्त फायदेशीर ठरतं. आणि मध यासाठी, कारण मध आपली त्वचा हायड्रेटेड करण्यासाठी, मॉइश्चराईज ठेवण्यासाठी मदत करतं. तसंच निरोगी आणि चमकदार ठेवण्यासाठी सुद्धा मदत करतं. मध हे एक नैसर्गिक गोष्ट आहे, जे आपल्या त्वचेतील ओलावा नैसर्गिकरित्या पुन्हा परत आणण्याचं काम करतं. आता ते नॅचरली करतं म्हणून त्याचे कोणतेही साईड इफेक्ट आपल्याला कधीच जाणवत नाहीत. दररोज मध लावल्याने आपली स्किन ही मऊ आणि निरोगी दिसते. त्यात बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म देखील आहेत, जे आपल्या जखमा, जे चेहऱ्यावर जखमा असतील, काळे डाग असतील, ते बऱ्याच प्रमाणात कमी करण्यासाठी मदत करतं. त्वचा तरुण दिसते. डोळ्यांखाली काळी वर्तुळ, ज्याला आपण डार्क सर्कल्स असं म्हणतो, ते सुद्धा कमी होतात. त्वचेला त्रासदायक ठरणाऱ्या जे UV रेज आहेत, UV किरणांपासून सुद्धा मध हे आपल्या स्किनचं संरक्षण करण्यासाठी फायदेशीर ठरतं. मधामध्ये असणाऱ्या अँटी इन्फ्लेमेटरी गुणांमुळे तुमच्या चेहऱ्यावरील डाग असतील, पिंपल्स असतील, ते कमी होण्यासाठी मदत मिळते. वीकली 3 वेळा तुम्ही लिंबू आणि मध ह्याचा हा फेस पॅक नक्कीच वापरू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते मात्र नक्की करा. आणि हो, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळे आमच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. पाहत रहा लोकमत सखी.